नमस्कार, मी काव्या पवार. दैनिक गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता विधानसभा निवडणुकीसाठी अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. गेले बरेच महिने आपण ही जी राजकारणातली रणधुमाळी होती, उलथापालथ होती, ती आपण सर्वच जण अनुभवत होतो, पाहत होतो. गेल्या बऱ्याच दिवसांमध्ये जे पक्षांतर झालं, ज्या घडामोडी घडल्या, त्या सगळ्यांमुळे कुठेतरी गोव्याचं राजकारण आपल्या देशभरामध्ये संपूर्ण गाजलेलं आहे. आता परवा निवडणूक एका टप्प्यामध्ये पार पडणार आहे. तर या सगळ्या राजकीय गोष्टींवर किंवा या निवडणुकीवर गोमंतकचे संपादक संचालक यांना काय वाटतंय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. आत्ता परवा निवडणूक पार पडते आणि जे राजकारण आत्तापर्यंत घडलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक गोष्ट कशी आहे की राजकारण हे जे काही आहे ना, लोकांना वाटतं हे राजकारण असंच आहे, पण राजकारण मी जेव्हा म्हणतो तेव्हा गोव्याच्या दृष्टीनं काही विधायक पावलं राजकारणाची पडतात का, हे जर पाहिलं तर अत्यंत निराशाजनक असं वातावरण आहे. त्यामुळे कोणालाही विचार करणाऱ्या, गोव्यावर प्रेम करणाऱ्या कुणालाही वाटणार नाही की मागच्या 2-3 महिन्यात जे काही घडलं ते चांगलं घडलं. खरं म्हणजे भाजप सत्तेवर होती, त्यानंतर डबल इंजिन ते म्हणतात, त्याने खूप चांगल्या प्रकारे कामाचा आलेख मांडून मतं मागता आली होती, पण त्यांनी इथून तिथून आमदार फोडले. त्यामुळे त्यांचे पक्षाचे कार्यकर्तेही त्यांच्याकडून दूर झाले. ते काही तर संघर्षाच्या पावित्र्यात उभे आहेत. दुसऱ्या बाजूला काँग्रेसवर सतत आरोप होतोय की तुम्हाला जिंकून दिलं तर तुम्ही तुमचे आमदार फुटतात. आणि अशाच तऱ्हेचं वातावरण मागच्या आता 5 वर्षात आम्ही पाहतोय. 5 वर्षात कशाला इतकी वर्ष पाहतोय. काँग्रेस आधी तसंच करत होतं, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षातून फोडून आमदार आलो, आता काँग्रेसमधून फोडून सत्ताधारी पक्षात जाऊ लागले. त्यामुळे याचा एक धसका इथल्या जनतेने घेतला आहे. दुसऱ्या बाजूला तृणमूल काँग्रेससारखा एक पक्ष 3 महिन्यापूर्वीच गोव्यात आला, अक्षरशः पॅरेशूटमधून तो गोव्यात उतरला आणि त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, पण केवळ नेत्यांना त्यांनी पकडलेलं आहे. आम आदमी पक्षाचंही तसंच आहे, त्यांनी इथून तिथून पण चांगले कार्यकर्ते आहेत, पण इथून तिथून गोळा केले लोक. त्यामुळे लोकांना वाटतं की हे काय चाललं आहे, की याच्यामध्ये एखादा गोव्याचा मुद्दा आहे का. आता एकाही राजकीय पक्षानं गोव्याचा मुद्दा प्रखरपणे पुढं मांडून त्याविषयी काहीतरी जागृती केली असंही घडलेलं नाही. गरज नसताना नेहरूचा मुद्दा येतो, गरज नसताना बारीक बारीक इश्यू येतो. शहरं डिग्रेड होत चाललेले आहेत, अवनतीला पोहोचलेले, शहरांच्या विकासाचा योजना नाही आहे, गोव्यात बेकारी वाढलेली आहे. अशा परिस्थितीत मायनिंग कसं सुरू करणार एकाही पक्षाला सांगता आलेलं नाही. मी या प्रश्नाचा बारीक अभ्यास केलेला आहे. त्यामुळे मला माहिती आहे की तुम्ही सुरू करणार म्हणजे काय. आता सुरू करायलाही 2 वर्ष लागतील, एवढं त्याच्यामध्ये अनेक सोपस्कार असतात. दुसऱ्यावर टुरिझम इंडस्ट्री अत्यंत तळाला पोचलेलं आहे, लोक यायला तयार नाही आहेत. कोविडमध्ये आता लोक नवा विचार करू लागलेत. एक पर्यटन म्हणजे आता सेट पर्यटन नसेल, पर्यटनासंदर्भात काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्टी लोकांना करायला आवडतील. हे जगभरची परिस्थिती आहे आणि आपण तीच किनारी पर्यटनाची खास धरून बसलेलो आहोत. सो कुणाकडेही गोव्याचा मुद्दा नाही आहे, विकास म्हणजे काय हे कोणी सांगत नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की ही निवडणूक खरंच गोव्याच्या उन्नतीला हातभार लावणारं ठरेल की पुन्हा गोव्याच्या अधोगतीला पुन्हा हातभार निवडणूक लागेल, याबद्दल माझ्या मनात साशंकता आहे, प्रश्न आहेत. सर, आपण जर पाहिलं की जसं मी आत्ता म्हटलं की आपलं गोव्याचं राजकारण संपूर्ण देशभरामध्ये गाजलं आहे, त्याचं एक महत्त्वाचं कारण असं की या आपल्या राज्यामध्ये जे पक्षांतर झालं आहे त्याचं प्रमाण संपूर्ण देशामध्ये टॉपलं आहे आणि या गोष्टीमुळे कुठेतरी गोवा हे सगळीकडे गाजत होतं. तर हे जे पक्षांतर या 5 वर्षांमध्ये असेल किंवा 2 महिन्यांमध्ये जे झालं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? पक्षांतर ही वाईट असतातच. खरं कसं आहे की आपल्याला पक्षांतर ही तरतूद का ठेवण्यात आली, कारण पक्षामध्ये राहून काही लोकांची अस्वस्थता, कुचंबणा होऊ शकते, त्यांना लोकशाहीनंच हा आधार दिला होता. पण याचा अर्थ असा नाही की मायनॉरिटीमध्ये असलेल्या एखाद्या पक्षानं दुसऱ्या पक्षाचे उमेदवार फोडून आणणं, चोरून आणणं, वाईट मार्गानं आणि आपली सरकार स्थापन करणं असं त्याचा अर्थ नाही आहे. खरं म्हणजे दुर्दैवानं होतं काय की पक्षांतर एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि सगळ्या छोट्या राज्यांमध्ये हे चालू आहे. त्यामुळे पक्षांतराचा कायदा केला तरी त्याच्यामधल्या आता त्रुटी सामोरे आलेल्या आहेत की जरी मूळ पक्षामध्ये फूट पडली पाहिजे हा कोणाला विचारच घेत नाही. कारण सगळे अधिकार सभापतींनी दिलेत आणि सभापती निर्णय घेत नाहीत आणि सभापती अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये निर्णय घेतात. त्यानंतर तो कोर्टामध्ये जातो, एका कोर्टामध्ये दुसऱ्या कोर्टात जातो आणि कोर्टामध्ये ते अडकून पडतात, निर्णय दिले जात नाही. आता बघा ना, जवळजवळ 2 वर्षापूर्वी आदेश पक्षांतरासंदर्भात काँग्रेस पक्षाने तक्रार केली होती. आज 2 वर्षानंतर आता पुढची निवडणूक ठेपली तरी मागच्या पक्षांतराचा निर्णय लागलेला नाही आहे. सो मला असं वाटतं की निर्णय फास्ट व्हावेत. एखादी अधिकाऱ्यांनीच त्या बाबतीत नियुक्ती करण्यात यावी सर्वोच्च न्यायालयाच्या संमतीनं, जी सभापतींकडून हा अधिकार काढून घेऊनच निर्णय घेईल. बरोबर.
सर, ही जी जनता आहे आपली गोव्यातली, या राजकारणामुळे कुठेतरी पूर्ण संभ्रमात आहे की नेमकं यावेळेला मतदान करायचं तर कोणाला करायचं. मग जनतेला तुम्ही काय सांगाल? मी तुम्हाला सांगतो, संभ्रमात नाही आहे. देशामध्ये असं अनेक ठिकाणी UPमध्ये घडलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये तुम्ही तर मागची निवडणूक झाली ना, लोकांनी पाहिलं भाजपचा पराभव करण्यासाठी लोकांनी एकगठ्ठा मते तृणमूल काँग्रेसला दिली. अशा वेळी तर म्हणजे काँग्रेस तर मतांचं विभाजन करण्यासाठी तिकडे आली होती, पण लोकांनी काँग्रेसला मतं दिली नाही, काँग्रेसला पाडलं दारुडरित्या, कारण त्यांना भाजपाला सत्तेवर आणायची नव्हती. अशा तऱ्हेचा विचार आता अनेक लोक उत्तर प्रदेशामध्ये अल्पसंख्याक समाज तसा करतो. मला वाटतं गोव्यामध्ये आता तसाच प्रकार चालू आहे. लोकांनी आता निश्चित केलेलं आहे ते मत कोणाला देणार, ते मत विभागणी टाळतील. कुठल्याही छोट्या मोठ्या पक्षांनी केवळ जर दिखाऊपणाचा आव आणून जर इथं जर प्रवेश केला असेल, त्यांच्या हाताला काही लागणार नाही. माझ्यामध्ये खरी लढत ही होणार आहे ती भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस. भारतीय जनता पक्ष 10 वर्ष सत्तेवर आहे, त्यांच्या विरोधात काही प्रमाणात जनमत लाट म्हणता येईल अशा तऱ्हेची निर्माण झालेले आहे. काँग्रेसचेही काही मुद्दे आहेत की यांना मत देऊन काय फायदा आहे, परंतु तरीही ही फाईट मी म्हणतो BJP विरुद्ध काँग्रेस आहे. लोक ठरवणार आहेत आम्हाला भारतीय जनता पक्ष हवा आहे की आम्हाला काँग्रेस हवा आहे. बाकी लोकांना मतविभागणी करून लोक आपली मतं वाया घालवणार नाहीत. सर, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही याच्या आधीच्या निवडणुकासुद्धा गोव्यातल्या पाहिलेल्या आहेत. मग ही विधानसभा निवडणूक आणि आधीच्या निवडणुका याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? केवळ जिंकून येणं हाच एक निकष आहे. याच्यामध्ये गोव्याचा कुठलाही मुद्दा नाही आहे किंवा गोव्याबद्दल कोणालाही प्रेम नाही आहे. राष्ट्रीय पक्ष येऊन केवळ वर भाषणं करून चाललेले आहेत. खरं म्हणजे त्यांच्या नेत्यांकडून गोव्याचा पुढचा 20 वर्षांचा आलेख मांडला जाणं आवश्यक होतं की गोवा एवढा छोटा आहे, विकास सहज शक्य आहे. गोव्याकडे तेवढे पैसे आहेत, आपल्याला केंद्र सरकारकडे भीक मागायची काही गरज नाही. गोव्याचा जो खनिज संपत्ती आहे ते देशामधली सर्वात श्रीमंत आहे. आम्ही जर या 200 लिजेस आमच्याकडे आहेत, त्याच्यामधलं केवळ 100 लिजांचा जर आम्ही आंतरराष्ट्रीय लिलाव केला तर गोव्याला 1,00,000 कोटी रुपये मिळू शकतात. म्हणजे आम्हाला कर देण्याची गरज नाही. असं असताना ह्या लिजेस काढून ठराविक लोकांना देतात. पण माझ्या मते मायनिंग संदर्भात कुठल्याही पक्षानं ठोस भूमिका घेतलेली नाही, टुरिझम घेतलेलं नाही. गोव्याचा स्वयंपोषक आर्थिक विकास कसा व्हावा या संदर्भात राजकीय पक्षांना काही पडलेलं नाही. कसं तरी जिंकून यावं म्हणून या पक्षातून उचलायचे, त्या पक्षात आणायचे, त्यांना पैसे द्यायचे. आणि आता शेवटच्या टप्प्यात मला भीती वाटते की प्रचंड पैसा बाहेर काढला जाईल आणि लोक जिंकून येण्याचा प्रयत्न करतील. सो ही मला भीती वाटते या निवडणुकीची, आणि ते दुर्दैव पण आहे आमचं. मला जनतेला हे सांगायचं आहे की जे काही होईल, निवडणुकीचा निकाल काय आहे आपल्याला 10 मार्च नंतर आपल्याला कळणार आहेच, पण तुमचं जे कर्तव्य आहे, तुमचा जो हक्क आहे मतदानाचा, तो परवा सगळ्यांनी बजावा असे तुम्हाला मी आवाहन करते. आणि एक नागरिक म्हणून पुन्हा एकदा एक नागरिक म्हणून आणि एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक. धन्यवाद.